नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. मराठी साहित्य क्षेत्रात जागतिक विक्रम करणारे आणि 1200 मराठी कादंबऱ्या लिहिणारे प्रख्यात रहस्यकथाकार गुरुनाथ नाईक यांचे पुण्यामध्ये निधन झाले. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात गोव्यातील चित्रपटांच्या प्रदर्शनाच्या विशेष विभागणीची मागणी काँग्रेस लावून धरते आणि त्यानंतरच भाजप सरकारला या विषयाबद्दल जाग येते. हे अत्यंत दुर्दैवी आहे. 2020 सालच्या इफ्फीनंतर गोव्यामध्ये निर्माण झालेल्या स्थानिक सिनेमाबद्दल गोवा मनोरंजन सोसायटीच्या प्रमुखांनाच माहिती नसल्याचे त्यांनी माध्यमांना सांगितले आहे. ही बाब तर अत्यंत धक्कादायक आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी या विषयामध्ये हस्तक्षेप करावा आणि 2021च्या इफ्फीमध्ये गोमंतकीय सिनेमांना स्थान मिळावे अशी मागणी विरोधी पक्षनेते दिगंबर कामत यांनी केली आहे. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आझाद मैदानावर संप करी कंत्राटी शिक्षकांची भेट घेतली. मागील वर्षी त्यांचे मासिक मानधन रुपये 16,000 वरून करून 22,000 रुपये आणि यावर्षी जूनपासून 25,000 पर्यंत वाढविण्याचा आदेश आधीच जारी केला आहे. दरम्यान शिक्षकांनी संप तात्पुरता मागे घेतला आहे. साखळी हे गोव्यातील नंबर 1 शहर बनवणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. त्यानुसारच साखळीच्या विकासाचे काम हाती घेतले आहे. सर्वांनी एकजूटपणे विकासासाठी सहकार्य करा व येत्या निवडणुकीत भाजप 22 अधिक बहुमताने निश्चित निवडून येणार, मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी असे म्हटले आहे. स्वयंपूर्ण गोवा करण्याची पोकळ घोषणाबाजी करीत सरकार विधानसभा निवडणुकांना सामोरे जाण्याच्या तयारीत आहे. सरकारने सर्वप्रथम गावागावातील पाणी समस्या सोडून दाखवावी. बांदे आसगाव येथील महिला गेली अनेक वर्ष पाण्यासाठी वणवण करीत आहेत. त्यामुळे जोपर्यंत या भागातील पाण्याची समस्या कायम स्वरूपात सुटणार नाही तोपर्यंत विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय बांदे आसगावातील महिलांनी घेतला आहे. मोर्जी पंचायत क्षेत्रातील टेंबवाडा येथील मच्छीमार व्यावसायिकांची एकूण 7 यंत्रणा चोरीस गेल्या आहेत. मच्छीमारांनी पोलिसात तक्रारी नोंदवल्या तरीही अद्याप त्यांचा तपास लागला नाही. होडीवरील एका यंत्रणेची किंमत 1,20,000 रुपये अशी आहे. तसेच तौक्ते वादळावेळी झालेली नुकसानी अद्याप सरकारने मिळवून न दिल्याने मच्छीमार व्यावसायिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.